कामगिरीचे पांडू मास्टर्स आणि ओला मास्टर पंच पाठवायचे, 2 पंच पाठवून द्या. पंच पांडू मास्टर्स आणि ओला 2 पंच मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे आहेत. 2 पंच पांडू मास्टर्स संगनायक दिलीप गौर आणि संगनायक चंद्रशेखर ओलेकर पंच पाठवायचे आपण. थँक्यू पांचू. चंद्रशेखर ओलेकर 1 पंच मैदानाच्या आतमध्ये पाठवून द्या. चला वेळ वाया देतोय. कोलशेत शतरक्षण लावून घ्या. पंच देखील आलेले आहेत. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये घोडबंदर मास्टर संघाची जे आर बीरू की जोडी असं म्हटलं तर या जोडीला मित्रांनो मास्टर्स क्रिकेटमध्ये एका साईडला आपण प्रभाकर मात्र यांना पाहणार आहोत, दुसऱ्या साईडला आपण भरत वैती यांना पाहणार आहोत आणि 2 नामवंत खेळाडू घोडबंदर मास्टर संघाचा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. प्रभाकर मात्रे वैयक्तिक कामगिरी मित्रांनो या वर्षामध्ये प्रभाकर मात्रे यांचे 3 स्पर्धेचा विचार केला तर सलग म्हणायचं गेलं तर 2 विजेतापद सलग 2 विजेतापद घोडबंदर संघाने आपल्या खिशामध्ये टाकलेले आहेत. एक म्हणजे घोडबंदरच्या स्वतःच्या होम ग्राउंडची स्पर्धा आणि दुसरी म्हणजे मिराची स्पर्धा. तर वैयक्तिक कामगिरी प्रभाकर मात्रे यांची जवळपास ओव्हरऑल या वर्षातील मालिकेतील कामगिरी 37 चेंडू आणि 44 धावा प्रभाकर मात्रे यांच्या खात्यावर आहेत. आणि पहिल्या इनिंगचा विचार केला तर पहिल्या इनिंगमध्ये एक दमदार कामगिरी केली होती प्रभाकर मात्रे यांना. जवळपास 4 धावा प्रभाकर मात्रे यांना बनवल्या होत्या. म्हणायचं गेलं तर 48 धावा या खेळाडूच्या खात्यावर आहेत ओव्हरऑल या मालिकेतील. गोलंदाजी पॉइंटर सुरेश पाटील, विकेट टेकर गोलंदाज. मित्रांनो खास 2 गोलंदाज कोलशेत संघामध्ये, एक म्हणजे हेमंत मात्रे याचं मी नाव घेईल ज्याच्या खात्यावर 11 विकेट्स आहेत. दुसरा गोलंदाज म्हणजे सुरेश पाटील ज्या गोलंदाजाच्या खात्यावर 10 विकेट्स आहेत. पर्पल कॅपची खरी चुरस कोणामध्ये असेल तर कोलशेतचे 2 गोलंदाज, एक म्हणजे सुरेश पाटील आणि दुसरा म्हणजे हेमंत मात्रे. तर प्रमुख मान्यवर व्यासपीठावर होते, नक्कीच थोड्या वेळासाठी रजा घेत आहेत. दुपारच्या वेळेमध्ये नक्कीच पुन्हा त्यांना पाहण्यात. हा सामना रफ अँड टफ सामना असेल तर हा सामना सर्वात मोठा सामना मित्र म्हणेल, कारण कोलशेत आणि घोडबंदर 2 टॉपचे संघ आहेत. कोलशेत संघ ज्या संघानं आपलं अकाउंट ओपन केलं होतं पारितोषिकामध्ये, खास करून बालकुंड नगरीमध्ये प्रथम पारितोषिक पटकावलं होतं. आणि एका साईडला आपण पाहणार तो म्हणजे घोडबंदर मास्टर संघ, ज्या घोडबंदर मास्टर संघानं 2017, 16 आणि 17 तो काळ गाजवला होता, मागील वर्ष गाजवला होता. तब्बल 11 पद 11 विजयी त्यांना आपल्या खात्यामध्ये नोंदवले होते. आणि तोच घोडबंदर संघ यावेळी देखील टॉप रँकिंग मध्ये आहे मित्रांनो, कारण 2 अंतिम विजेतेपद त्यांनी आपल्या खिशामध्ये टाकलेले आहेत. सुरेश पाटील मात्र प्रभाकर बॅकफुट पंच करतोय. स्टार्ट ऑफ द फाउंडेशन प्रभाकर मात्रे एका धावेनं आपलं अकाउंट ओपन करतोय, संघाचं देखील खातं खोलतोय 1 या धावेनं. सुरेश पाटील प्रभाकर मात्रे ते 2 संघ एक जबरदस्त संघ आहेत. रफ अँड टफ सामना पाहायला मिळेल नो डाऊट. सुरेश पाटील क्षेत्ररक्षण संशोधना ऑरेंज कॅप मोहनच्या डोक्यावर पाहायला मिळते. कारण मित्रांनो या स्पर्धेचा विचार केला तर या स्पर्धेमध्ये सामनावीर हा पुरस्कार मोहनने घेतला होता.
तर ओला संघातील विशाल यांना मी विनंती करेल की आपण यायचं आहे आणि आपला सामनावीरचा पुरस्कार घेऊन जायचा आहे. विशाल ओला परिसर संघ मॅन ऑफ द मॅच पुरस्कार विशालला मी विनंती करतो की आपण लगेच व्यासपीठावर यायचं आहे. मागील सामन्याचा मॅन ऑफ द मॅच पुरस्कार खोलवट चेंडू हाताळला होता. अपील केली जात होती. एकदा एखाद्या 2 धावांमध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न केला. डेंजर झोन मध्ये बरत आहे तिकडे. हा मात्र चेंडू व्यवस्थित गॅदर करता आला आणि यष्टीरक्षक दीपक पाटील यांना या 2 धावा ते पूर्ण करतायत. 2 धावाने धावपळकर धावा लागतायत. त्यामध्ये 4 घोडबंदर मास्टर्स याच घोडबंदरनं 70हून अधिक धावा कुठल्या होत्या मित्रांनो स्वतःच्या होम ग्राउंडवर. लक्षात ठेवा याच घोडबंदरच्या खात्यावर 97 धावाचा विक्रम आहे. 5 ओव्हरमध्ये 97 धावाचा विक्रम याच घोडबंदर संघाच्या खात्यावर आहे. खास करून आर.के. मोरवा संघाच्या अगेन्स्ट उभारलेल्या खास त्या उमेमांच्या मैदानावरच्या त्या धावा अजूनही माझ्या लक्षात आहेत. मोठा फटका खेळला जातोय. चेंडू येत आहे मोहन करत चेंडूच्या खाली आणि इथे मात्र पहिला धक्का बसतोय घोडबंदर मास्टर संघाला. भरत वैटी बॅक टू द पॅव्हलियन. मात्र मी नक्की सर्वात अधिक कौतुक करेन ते म्हणजे कोळशेत संघाच्या करुणीचं मी कौतुक करेन मित्रांनो. कारण 12वा खेळाडू म्हणून कोळशेत संघाचा तो सर्व ठिकाणी असतो. लक्षात ठेवा त्याला सांगण्याची गरज नाही की मला 12व्या खेळाडूची गरज आहे म्हणून. तो येतो आणि आपल्या जागेवर बरोबर बसतोय. थँक्यू मित्रा. मोठा फटका बैठक स्ट्रोक खेळतोय प्रभाकर मात्रे. 1 धाव तो पूर्ण करतोय आणि ती या 2 धावा देखील प्रभाकर मात्रे पूर्ण करतोय आणि आपल्या या मालिकेतील 50 धावा हा खेळाडू पूर्ण करतोय. हाफ सेंचुरीज पूर्ण करतोय प्रभाकर मात्रे. वेलकम विशाल. मॅन ऑफ द मॅच पुरस्कार परिधान केला जाईल. मागील सामन्याचा विशालने दमदार कामगिरी केली होती. ऑफ साईडला इनसाइड आउट खेळला जातोय. प्रकाश आहे तिथे चांगलं क्षेत्ररक्षण प्रकाश मार्फत 1च धाव मिळेल. 1 धावेनं धाव फलकावर धावा लागले जात आहेत त्या म्हणजेच 7. तर यास मामा बाचे आपण खास करून व्यासपीठात पाहतोय. तर विशाल यांना मॅन ऑफ द मॅच पुरस्कार दिला जातो. ऑरेंज कॅप दिली जात आहे. मामा बाचे असं म्हणायला काही हरकत नाहीये. वेल डन विशाल अँड वेल प्ले. ऑरेंज कॅप प्रदान केली जाते विशालला मॅन ऑफ द मॅच पुरस्कार. मागील सामन्याची इनसाइड आउट पुन्हा एकदा प्रभाकर लांगा फ्रेझर मध्ये चेंडूला खेळतो. हेमंत मात्र चेंडू गेट ऑफ इंडियाच्या खालून सीमा रेषा पार चौकार. धावा थोडीशी उंच भरारी घेते. 10 फटका धावा लागतात ते 11. मोठा फटका खेळला जातोय. चेंडू येत आहे अविनाश चेंडूच्या खाली आणि हा एक दुसरा धक्का घोडबंदर मास्टर संघाला. प्रभाकर मात्र बाजारात जोरदारच्या स्वरूपात. तर इथे मात्र सर्वात मोठा खेळाडू मित्रांनो मैदानाच्या आतमध्ये कोण असेल तर अलंकार तरे ज्या खेळाडूच्या खात्यावर एक मोठा विक्रम आहे मित्रांनो. अलंकार तरे जवळजवळ ह्या वर्षाची कामगिरी अलंकार तरे याची जर पाहिलं मित्रांनो तर जवळपास 161 धावा या खेळाडूच्या खात्यावर आहेत.
जवळपास 57 चेंडू आणि 161 धावा. षटकार आणि चौकारांचा विचार केला तर अलंकार तरे यांच्या खात्यावर 18 षटकार आहेत मित्रांनो. 18 षटकार आहेत आणि 2 चौकार या खेळाडूच्या खात्यावर आहेत. ऑन साइडला खेळतोय शॉर्टमिड क्षेत्रामध्ये हेमंत मात्र चेंडूला फीड करतात. एक धाव मिळेल. त्यानंतर 12 चेंडू आणि 50 धावा. खास करून गोडदेवचं मैदान. अलंकार तरे एका स्पर्धेमध्ये 100 धावा पूर्ण करण्याचा विक्रम अलंकार तरेच्या खात्यावर. 107 धावा खास करून घोडबंदरच्या मैदानावर अलंकार तरेनं कुठल्या होत्या. रँकिंग क्रमांक 2. जवळपास मोहन घरत यानं क्रॉस केला आहे. 171 धावा मोहन घरतच्या खात्यावर तर 161 धावा या अलंकार तरेच्या खात्यावर. जर 10हून अधिक धावा अलंकार तरेने जर पूर्ण केल्या तर पुन्हा एकदा ऑरेंज कॅप अलंकार तरेच्या डोक्यावर पाहायला मिळेल. राजेश भोईर साहेब, केशव भोईर साहेब विनंती करतो की आपण मंडपात यायचं आहे. अलंकार तरे अनेक विक्रम मित्रांनो खेळाडूच्या खात्यावर आहेत. षटकारांचे सेंचुरीज, त्यानंतर सुपर 6 सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू या वर्षामध्ये देखील अलंकार तरे. आणि मालिकावीर पुरस्कार 2 वेळा मालिकावीर पुरस्कार या खेळाडूने घेतला होता, लक्षात ठेवा. दीपक पाटील तो अलंकार तरे पहिल्या चेंडूवर प्रहार करण्याचा प्रयत्न केला होता. ज्याप्रमाणे दीपकची ऍक्शन पाहायला मिळेल त्याप्रमाणे असं वाटतं कदाचित एज लागली होती आणि कदाचित असं मला वाटतं की हा झेल सुटला आहे का जेवण. कारण ज्याप्रमाणे ऍक्शन जर आपण पाहिली खास करून दीपकची त्याप्रमाणे अलंकार तरे. आज खरी कसरत सुरेश आणि हेमंत मात्रे. त्यानंतर आज खरी कसरत ऑरेंज कॅपसाठी असणार ते म्हणजे अलंकार तरे आणि मोहन घरात. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत आणि ते मात्र हा सर्वात मोठा धक्का घोडबंदर. हे 6 धावा का? हे 6 धावा षटकार याला म्हणतात ला षटकार मित्रांनो. अलंकार तरे पुन्हा एकदा फायर करताना या मैदानाच्या आतमध्ये षटकारानं आपला अकाउंट ओपन करतोय. या स्पर्धेतील भरपूर बाहेर आहे. कदाचित लक्ष नव्हतं सीमारेषेवर मी तर म्हणेल. त्या सीमारेषेपेक्षा भरपूर बाहेर होता आम्ही जर रिप्लाय पाहिला तर अलंकार तरे षटकारानं आपला खाता खोलतोय. वैयक्तिक आपल्या कोट्यातील हा 19वा षटकार अलंकार तरे यांच्या. 6 धावा अलंकार तरे यांच्या खात्यावर. काय अलंकार तरे आज आपल्या 200 धावा पूर्ण करेल का या ओळ्याच्या मैदानावर या मालिकेतील, हे देखील पाहायला नक्कीच आवडेल. पुन्हा एकदा ऑन साइडला चेंडू हवेत आणि इथे मात्र कुठल्याही प्रकारची चुकी नाही आहे. या वेळेला मात्र चुकी होत नाहीये कोलशेत संघाकडून. बाद होतोय तो म्हणजेच अलंकार तरे. एक षटकार खेचतोय त्यानंतर लगेच टाळ्यांचा रस्ता पकडतोय तो म्हणजे अलंकार तरे. अजिंक्य तरेला विसरता कामा नये कारण 300चा स्ट्राईक रेट मित्रांनो या खेळाडूचा आहे. या वर्षामध्ये तब्बल 60 धावा 36 चेंडू आणि 60 धावा या खेळाडूच्या खात्यावर आहेत. आणि तोच आणखी एक मोठा खेळाडू घोडबंदर संघाचा अजिंक्य तरे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. तर एक सर्वात मोठी सफलता कोलशेत संघाला नक्कीच आनंद व्यक्त करताना कोलशेत संघ मैदानाच्या आतमध्ये. कारण ज्या खेळाडूची भीती होती कोलशेत संघाला तो खेळाडू म्हणजेच अलंकार तरे इथे मात्र 6 धावसंख्येवर बाद झाला होता. सुरुवात अलंकारला अप्रतिम केली होती. असं वाटलं होतं की यानंतर आणखी षटकार अलंकारच्या बॅटमधून पाहायला मिळतील. मात्र यावेळीच ते वादळ शांत करण्याचं काम केलं गेलं मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज दीपक पाटील कडून. तर क्रमांक 3चा गोलंदाज मेघा येतोय. मेघनाथ घरत. गोल्डन मॅन विलास पाटील उंच टेकडीवर पाहायला मिळत आहेत. तो क्षेत्ररक्षण सजवताना कारण अजिंक्य तरे
हा देखील एक खेळाडू मोठा आहे आणि एका साईडला आपण बघा धीरज तरे, हा देखील एक खेळाडू मोठा आहे. पेज पेनकर पडा, स्लो जा जरा, सावकाश गेला तरी चालेल, घाई करू नका. आज रविवारचा दिवस मित्रांनो आणि आज जेवणामध्ये काय असं वेगळं तुम्हाला पाहायला मिळेल कारण आज नॉनव्हेज असेल. यस, जेवणासाठी गेली होती प्रतिदी, इकडे जेवलीस. कालचं जेवण स्वादिष्ट होतं. जेवण प्रत्येकाने स्तुती केली कालच्या जेवणाची कारण व्हेज जेवण होतं आणि खास करून जवळा देखील जेवणामध्ये होता. मात्र स्वादिष्ट जेवण, विश्व जबरदस्त स्वादिष्ट जेवण होतं कालचं. त्या ज्या भगिनी जेवण बनवत आहेत त्या सर्व भगिनींचा मी आभार व्यक्त करतोय कारण अन्नपूर्णाच्या स्वरूपात त्या आज आलेल्या आहेत तिथे जेवण बनवण्यासाठी आणि स्वादिष्ट जेवण त्यांच्या माध्यमातून आज आपल्याला खाण्यासाठी मिळतं, हे आपलं भाग्य. मेघा गोलंदाजी पॉइंटवर सज्ज होतोय. याचा इथे मात्र क्रॉस खेळण्याचा प्रयत्न होता. जी फेवरेट दिशा आहे अजिंक्य तरेची स्क्वॅड नक्षत्र आणि त्याच दिशेमध्ये खेळण्याचा प्रयत्न केला होता. पहिला चेंडू खोलवट टप्प्याचा चेंडू हातात होतोय. मग डिलीव्हरी जर पाहिले आपण तर चेंडू जर रिलीज केला होता, खास करून आउटसाइड ऑप्शन चेंडू रिलीज केला होता. मेघनाथ घरात शॉट ऑफ प्लॅन पुरेपूर फायदा, मात्र बॅड लक मित्रा, चेंडू डिक्लेरेशन झोन मध्ये निघून जातोय. एकदा मिळेल. 19 धावा फलकावर लागल्या जात आहेत. अनेक मान्यवरांना आज या व्यासपीठाला भेट दिली मित्रांनो. खास करून अग्री व्यक्तिरेखा ज्यांना आपलं अग्री समाजाचं नाव उंच शिखरावर नेऊन ठेवलेलं आहे संगीताच्या दृष्टीनं, तो म्हणजेच सर्वांचा लाडका गायक जगदीशजी पाटील हे देखील आले होते. त्यानंतर या ठाणा नगरीतील नगरसेवक हे देखील इथे आले होते. या ठाणा नगरीतील आमदार आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब हे देखील इथे आले होते. त्यानंतर नरेशजी मनेरा साहेब हे देखील इथे आले होते. अनेक मान्यवर आज या व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळालं होतं मित्रांनो. ही खासियत आहे ओल्याची. अतिथी देवो भव, एक चांगला पाहुणचार या ओल्या परिसरामार्फत केला जातोय आणि प्रत्येक आजी माजी क्रिकेटपट्टूंचा तसेच या गावातील प्रत्येक ज्येष्ठ व्यक्तींचा आदर सत्कार केला जातोय या ओल्याच्या माध्यमातून. धावा फलकावर लागलेल्या आहेत त्या म्हणजेच 20 धावा घोडबंदर संघाच्या धावफलकावर लागत आहेत. याचा इथे मात्र हा चेंडू सीमारेच्या पार जाईल का, मात्र या सीमारेच्या पार उंच उडी मारली असती, थोडीशी उडी मारली असती मोहन घरतनं तर हा चेंडू अडू शकला असता. मॅक्झिमम म्हणायचं गेलं तर 4 या 5 इंच हातापासून तो चेंडू वरून निघून गेला. जो अजिंक्य तरेंचा फेवरेट स्ट्रोक आहे, जो शॉट आहे म्हणायला हरकत नाही आहे, तो खेचला जातो अजिंक्य तरेकडून. खाली बसून तो स्ट्रोक पूर्ण करतो अजिंक्य तरे. षटकार येतोय, षटकारांना धावसंख्या हनुमंताप्रमाणे उडी मारते. 26 धावा फलकावर लागल्या जात आहेत. आणखी एक मोठा फटका, चेंडू हवेत आहे आणि इथे मात्र जळी फाटली असं मी नक्कीच म्हणेल. झेल सुटलं जातंय आणि आणखी एक जीवनदान अजिंक्य तरेला या मैदानाच्या आतमध्ये. धावा फलकावर लागतात त्या म्हणजेच 28. एक जबरदस्त सुरुवात, कुठेतरी सुरुवात डगमळली होती खास करून घोडबंदर मास्टर्स संघाची. पुन्हा एकदा ऑन साईडला लॉंग ऑन रिझन मध्ये 2 धावा इथे पुरती नक्कीच पूर्ण होतील. रॉंग एंडला फेकी पाहायला मिळेल, एक संधी रनआउट करण्याची आणि ते फलंदाज बाद. इथे मात्र धीरज बाद होते रनआउटच्या स्वरूपात. तिसरा फलंदाज बाद घोडबंदर मास्टर्स संघाचा. नक्कीच धीरज तरेनं ही विकेट का सॅक्रिफाईस केली हा प्रश्नचिन्ह माझ्या मनात नसेल तर प्रेक्षकांच्या मनामध्ये देखील असेल, कारण धीरज तरे वन ऑफ द ग्रेट प्लेयर मित्रांनो. अनेक विक्रम धीरजच्या खात्यावर देखील आहेत. इथे मात्र अजिंक्य तरे हा नवीन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये येताना दिसतोय.
ब्रायन येतोय, माफ करा, ब्रायन येतोय नवीन खेळाडू. धावा धावफलका लागलेला आहे, त्यामध्येच 30 धावा. तर कोलशेत संघ यश संघनायक खास करून एक गणवेश एक्स्ट्रा शिवा मित्रांनो या मुलाला, कारण तुमचा 12वा खेळाडू आहे, लक्षात ठेवा. हा संघनायक मोहन घरत, त्यांना माझ्याकडे सूचना असेल ती की एक गणवेश तुम्ही एक्स्ट्रा शिवा. ज्यावेळेला तुम्ही गणवेश शिवता त्यावेळेला आपल्या संघासाठी, आणि खास करून करुणेशला एक तुमच्याकडून गणवेश मिळायलाच हवा कोलशेत संघाकडून. इथे मात्र त्याच पद्धतीनं पुढचा पाय पॉपिंग क्रीजच्या बाहेर सरसावला होता, मागचा पाय थोडासा वाकल होता. यस, गणेश तू का घातला नाही करुणेश? काल टीमला होता असं म्हटलं तो. काल मी लग्नाला गेलो होतो, तिथे जेवण सांडलं होतं त्याच्या अंगावर, त्या कारणास्तव त्यांनी गणवेश आज घातला नाही आहे. धावफलका धावा लागलेला आहे, त्यामध्येच 30 धावा धावफलका लागत आहेत. आपण पोल प्रॉमिसिंग स्ट्रोक नाही आहे. एकदा इथे पूर्ण दुसऱ्याचा प्रयत्न केला जातो. प्रकाश चंदूला फील्ड करेपर्यंत या 2 धावा देखील पूर्ण केल्या जातील. रनिंग बिटवीन द विकेट. नक्कीच मी कौतुक करेल ते म्हणजे घोडबंदर मास्टर्स संघाचं. काय पॉवर आहे घोडबंदर संघाचं, का घोडबंदर संघ आजवर पुढे आहे याचं सर्वस्व श्रेय देईल मी. बॅटिंग ऑर्डर खास करून लिडिंग त्यांची महत्त्वाची असते, त्याच्यानंतर बॅटिंग ऑर्डर त्यांची खूप महत्त्वाची, त्यानंतर त्यांची गोलंदाजी अटॅक त्यांच्याजवळ आहे ते खूप महत्त्वाचे. त्यानंतर ऑन साईडचे आणि ऑफ साईडला जे बाउंड्री लाईनवर जे त्यांचे क्षेत्ररक्षक असतात ते त्यांचे सर्वात चांगले क्षेत्ररक्षक असतात, लक्षात ठेवा. ही घोडबंदर संघाची खासियत, सर्व गुण संपन्न असा तो संघ म्हणजेच घोडबंदर मास्टर्स. मात्र त्याच बलाढ्य संघाला इथे झुंज देताना इथे संधी होती रनआउट करण्याची. बीट येतोय तो म्हणजेच फलंदाज अजिंक्य तारे. का बीट होई नाही, कारण गोलंदाज कोण आहे, जो गोलंदाज या वर्षातील सर्वात टॉप क्लास गोलंदाज आहे, ज्या गोलंदाजाने या वर्षामध्ये सर्वाधिक विकेट घेतलेला गोलंदाज म्हणजेच हेमंत मात्रे हा गोलंदाजी पॉइंटवर आहे. ऑन साइडला एक धाव. सर्वाधिक धावा अजिंक्य तरे कुठल्या दिशेमध्ये बनवतोय तर मी नक्कीच बॅकवर्ड स्क्वेअर आणि स्क्वेअर लेग ही दिशा मी नक्कीच निवडेल. कारण आतापर्यंत जर आपण इतिहास जर काढला अजिंक्य तरेचा की यस अजिंक्य तरेनं 100हून अधिक धावा, अजिंक्य तरेनं 200हून अधिक धावा, अजिंक्य तरेनं ज्या 60 धावा आतापर्यंत या मालिकेमध्ये बनवलेल्या आहेत त्या धावा कुठल्या दिशेमध्ये जास्त बनवल्या आहेत तर यस स्क्वेअर लेग आणि बॅकवर्ड स्क्वेअर लेग या दिशेमध्ये सर्वाधिक धावा या अजिंक्य तरेनं आतापर्यंत बनवलेल्या आहेत. 33 धावा धावफलकावर लागल्या जात आहेत. ब्रायन डिसोजा ऑन साइडला फायर करतो लॉंग रिझर्व मध्ये. इथे चेंडू फील्ड केला जातोय आणि संधी आहे रनआउट करण्याची. डेंजर झोन मध्ये अजिंक्य होता, मात्र फेकी थोडीशी वाईडिश केली गेली. या 2 धावा. जयप्रकाश भोळे धन्यवाद. स्ट्राईक पंच पाहायला मिळत आहे, स्क्वेअर लेग पंच आपण पाहत आहेत. ओव्हर नगरीतील स्क्वेअर लेग पंच श्याम आहे का, श्याम चौधरी, थँक्यू. यास फायर करतोय मेघनाथ चेंडूच्या खाली आणि एक आणखी धक्का घोडबंदर मास्टर्स संघाला. ब्रायनची पारे समाप्त. बॅक टू द बॅलन्स ब्रायन आणि हा 4था झटका घोडबंदर मास्टर्स संघाला. 5 विकेट गेले आहेत. पंगरीचे मात्र इथे आणखी धक्का, 5वा धक्का दिला जातो घोडबंदर मास्टर्स संघाला. शेवटच्या चेंडूवर का होईना मात्र हेमंत सफलता प्राप्त करतो. 4 षटकांचा खेळ मैदानाच्या आतमध्ये पूर्ण होतोय. धावफलकावर धावा लागले जातात, त्या म्हणजेच 35 धावा आणि 36 धावेचं आव्हान समोर ठेवलं जातं कोलशेत संघासमोर. तर कालचं गणित मित्रांनो काय पाहिलं त्या मैदानावर, याच घोडबंदर राई आणि मालवणी कोण सामना तो विसरेल आणि याच 36 धावा पुढे आल्या होत्या. राई आणि मुर्दा कोण सामना तो विसरेल, याच 36 धावा पुढे आल्या होत्या. मात्र या 36 धावा सुरुवातीला राई संघाने चेस केल्या होत्या, मात्र मालवणी संघाच्या अगेन्स्ट याच 36 धावा चेस करताना राई संघ पराभूत झाला होता. लक्षात ठेवा 36चा आकडा पुन्हा एकदा या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. काय या 36 धावा कोलशेत संघ पूर्ण करेल का, नक्कीच पाहायला मिळेल. पुन्हा तुम्हाला मी विनंती करतोय कुठेही जाऊ नका, याच आमच्या लाईव्ह क्रिकेटला जॉईन व्हा. जे क्रिकेट हे
जे प्रेक्षक ही स्पर्धा लाईव्हच्या स्वरूपात पाहतात त्यांना देखील मी विनंती करतो कुठेही जाऊ नका. रफ अँड टफ सामना तुम्हाला पाहायला मिळेल कारण हा सामना सुरू आहे तो कोलशेत आणि घोडबंदर या दोन बलाढ्य संघामध्ये हा सामना सुरू आहे. नक्कीच कुठेही जाऊ नका मित्रांनो, जॉईन व्हा आम्हाला. आणखीन काही प्रेक्षक आम्हाला इथे जॉईन होतात त्यांचं देखील इथे मी हार्दिक स्वागत करतोय. पुन्हा या लाईव्ह क्रिकेटमध्ये मी स्वतः जॉईन होईल. तत्पूर्वी एक घेतोय छोटासा डीजे ब्रेक. आजचा दिवस मित्रांनो पाहिला तर आजचा दिवस खंडेरायाचा दिवस, आजचा दिवस मार्तंड भैरवाचा दिवस आणि त्याच मार्तंड भैरवाची आठवण करत होते डीजे ऑपरेटर. धन्यवाद डीजे, थँक्यू. तर नक्कीच सामना लगेच सुरुवात करायची आहे. मात्र या सामन्याला सुरुवात करण्या अगोदर मी दोन संघांना विनंती करतोय. एक्सर ए संघनायक नंदू पाटील आणि ओला परिसर संघनायक चंद्रशेखर ओलेकर लगेच आपण नाणेफेक करण्यासाठी या. एक्सर ए संघनायक नंदू पाटील आणि ओला परिसर संघनायक चंद्रशेखर ओलेकर या दोन्ही संघनायकांना विनंती करतोय की आपण लगेच नाणेफेक करण्यासाठी यायचं आहे. 4 षटकांचा सामना असेल, लक्षात ठेवा. तर सलामीची जोडी कोलशेट मास्टर सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाठवा. तर या सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. मोहन घरत अँड हेमंत मात्रे ही मैदानावर जोडी पाहायला मिळते. मोहन घरत वंडरफुल बॅट्समॅन, नो डाऊट गोल्डन आर्म्स. नक्कीच मी कौतुक करेन मोहन घरत यांचं, कारण ऑरेंज कॅप तुम्हाला त्याच्या डोक्यावर पाहायला मिळते. याचं कारण मित्रांनो एक तर म्हणायचं गेलं तर मैदानाच्या आतमध्ये आपण कोणाला पाहतायत तर एका साईडला जर फोकस केला आपण तर एका साईडला स्ट्राईक एंडला आपण ऑरेंज कॅप पाहणार आहात आणि नॉन स्ट्राईक एंडला आपण कोण पाहणार मित्रांनो तर नॉन स्ट्राईक एंडला आपण पर्पल कॅप पाहणार आहात. जे आगरी कोळी समाजाचे बहुमान आहेत, खास करून ते बहुमान आज आपण या स्ट्राईकच्या माध्यमातून मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. स्ट्राईक एंडला ज्याच्या खात्यावर 171 धावा आहेत तो खेळाडू म्हणजेच मोहन घरत आणि नॉन स्ट्राईक एंडला ज्या गोलंदाजाच्या खात्यावर 11 विकेट्स आहेत तो गोलंदाज म्हणजेच हेमंत मात्रे. 24 चेंडू आणि 36 धावा. मात्र आज गोलंदाजी अटॅक आहे, सर्व काही गुण आहेत घोडबंदर मास्टर संघामध्ये. सहजासहजी या 36 धावा चेस करू देणार नाहीयेत. भरपूर कसरत करावी लागेल कोलशेत मास्टर या संघाला, कारण सहजासहजी हार मारणारा तो संघ नाहीये, तो घोडबंदरचा संघ नाहीये की लगेच नांगी टाकणारा तो संघ, त्यातील तो संघ नाहीये. कारण एक जिद्द आहे त्या संघामध्ये. यस जरी कमी धावा असतील तरी मात्र आम्ही आमच्या गोलंदाजीच्या अटॅकवर त्या धावा रोखण्याचा प्रयत्न नक्कीच करू. अरुण भोईर जो टॉप क्लास गोलंदाज आहे, ज्या गोलंदाजानं मागील वर्षामध्ये 45 विकेट्स काढल्या होत्या आणि तोच गोलंदाजी पॉइंटवर पाहायला येतोय अरुण भोईर. जे कोणी जेवायचे असतील त्यांनी लगेच जेवणासाठी जा, कारण थोड्याच वेळात जेवणाचं काउंटर बंद होईल. मात्र मी शिल्लक आहे, काउंटर बंद करू नका. इथे मात्र चेंडूला फक्त डिफेन्स केलं गेलं. हा चेंडू खेळावा लागला मोहनला, कारण चेंडू हा घातक चेंडू होता. चेंडू पडल्यावर थोडा स्किड झाला आणि चेंडू लगेच आत आला होता. फक्त चेंडूला डिफेन्स केलं. स्वागत केलं अरुणचं, वेलकम अरुण मोहननं, आणि आपला संघाची सुरुवात केली 1 या धावेनं. काय मोहन घरत यांच्या 200 धावा पूर्ण होतील मित्रांनो. 29 धावा निव्वळ कमी आहेत आपल्या मालिकेतील 200 धावा पूर्ण करण्यासाठी या खेळाडूला. वेलकम नंदू पाटील यांचं आगमन होते. तर लगेच नाणेफेकीचा कॉल करायचा आहे. मी विश्वास भाऊंना विनंती करतोय की आपण नाणेफेकीचा कॉल करून घ्या लगेच.
तर विनंती करतोय आगरी कोळी समाज सामाजिक संस्थेचे कमिटी मेंबर्स विनंती करतोय जगदीशजी गरज साहेब आगरी कोळी समाज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष कमलेजी मात्रे साहेब देखील सो आहेत महेशजी मांगळे साहेब देखील आहेत. तर प्लीज एक कमिटी मेंबर्स आमच्या अतिथी कक्षाजवळ या कारण एक्सर ए संघाच्या संघनायकास एक डाऊट आहे आणि तो क्लिअर करायचा आहे. प्लीज नंदू पाटील आपल्याला बोलत आहेत. आगरी कोळी समाज सामाजिक संस्थेचे कमिटी मेंबर्स प्लीज विनंती करतोय की आपण लगेच इथे एकाने यायचं आहे. जगदीशजी गरज साहेब अध्यक्ष कमलेजी मात्रे साहेब प्लीज विनंती करतोय कारण इथे थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे. इथे मात्र एक सफलता प्राप्त केली जाते. काय झालं आमच्या डीजेला? लोक येतील लोक जातील मित्र, मात्र तुझा आवाज लोकांपर्यंत पोहोचणार नाही. इथे धावपलकार धावा लागलेला आहेत त्या म्हणजेच 5. तर विनंती करतोय मी पुन्हा एकदा आगरी कोळी समाज सामाजिक संस्थेचे पदाधिकारी यांना विनंती करतोय की प्लीज एखादा पदाधिकारी आमच्या अतिथी कक्षाजवळ या. तर यास इथे उपाध्यक्ष आलेले आहेत केशवनाथ बोर साहेब आलेले आहेत त्यांचं इथे आम्ही हार्दिक स्वागत करतो दुपारच्या सत्रामध्ये. वेलकम सर. तर प्लीज सर आपण थोडं 2 मिनिटांसाठी खाली यायचं आहे कारण नंदू पाटील आपल्याशी चर्चा करतील एक्सरे संघाचे संघनायक. तर चंद्रा आपली प्लेलिस्ट आपण त्या संघनायकाजवळ द्यायचे लिहून झाले असेल तर. तर जबरदस्त सामना आहे मित्रांनो कारण 1 धक्का आतापर्यंत कोलशेत संघाला दिलेला आहे. घोडबंदर मास्टर संघाने धावपलकार धावा लागलेले आहेत त्यामध्येच 4 5 धावा आणि 5 धावसंख्येवर 1 फलंदाज बाद झेलबादच्या स्वरूपात झालेला आहे. यस इथे मात्र आणि फलंदाज बाद आणखी 1 धक्का अविनाश इथे बाद होतोय. 2 धक्के अरुण घेते आपल्या गोलंदाजीवर कोलशेत या संघाला. तर विनंती करतो मी उपाध्यक्ष केशवनाथ बोईर साहेबांना की आपण नाणेफेक देखील तिकडेच करायची आहे. तर पहा मी मगाशीच म्हटलं होतं की सहजासहजी हार मारणारा हा संघ नाही आहे. भरपूर कसरत करावी लागेल कोलशेत संघाला तर या सामन्यामध्ये विजय प्राप्त करायचा असेल तर. का जिद्द ही सर्वात मोठी शक्ती आहे ती म्हणजेच घोडबंदर मास्टर या संघाची. नवीन खेळाडू मोटरसायकल कोणाची आहे? लाल कलरची मोटरसायकल आहे त्याचे मिरर फिरवा प्लीज. प्लीज तिथे काही प्रेक्षकाचे मिरर फिरवा त्याचे पुढचे सर्व बाईकचे मिरर फिरवा. फिरत नसतील तर काढून साईडला ठेवा. तर नक्कीच जबरदस्त सामना मित्रांनो जबरदस्त सामना होणार आहे कारण आता तरी एक स्थिती मजबूत स्थिती पाहायला मिळते का 2 धक्के आतापर्यंत कोलशेत संघाला दिलेले आहेत घोडबंदर संघानं. अरुण एक रनच्या स्वरूपात आणि एक झेलबाच्या स्वरूपात 2 धक्के आलेले आहेत. धावपलकार धावा लागतात त्या 5. मोहन आहे अजून स्ट्राईक हँडला. सुप्पा ड्राईव्ह साफ हँड चेंडूला फक्त डिफेन्स करण्याचं काम मोहन करतो कारण अरुणची जी गोलंदाजी आहे अरुणचा टप्पा चेंडू जास्त लूजली घेत नाहीये चेंडू लवकर खाली बसतोय हे मोहननं पाहिलं आणि त्यानुसार त्या चेंडूला फक्त डिफेन्स करण्याचं काम मोहननं केलं. सिंगल कन्वर्ट केला गेला या चेंडूवर. स्ट्राईक रिलेट करण्याचं काम केलं मोहननं या चेंडूवर. पहिलं षटक मैदानाच्या आतमध्ये पूर्ण होते. धावपलकार धावा लागतायत त्या 6 धावा.
रिक्वायर्ड रनरेटचा आपण विचार केला मित्रांनो तर जवळपास अजूनही जर आपण विचार केला तर 4 षटकांचा सामना म्हणजे 24 चेंडू आणि 36 धावा बनवायच्या होत्या. आता मात्र 18 चेंडू आणि 30 धावा या बनवायच्या आहेत. आस्किंग रन रेट थोडंसं वाढलं होतं. 10च्या सरासरीमध्ये आस्किंग रन रेट पोहोचतोय. प्रति षटकामागे 10 धावा बनवाव्या लागतील कारण 18 चेंडू आणि 30 धावा या तुम्हाला बनवायच्या आहेत. मोहन घरात स्ट्राईक एंडला एका साईडला आपण पाहतो तर अलंकार तरे एक सर्वात मोठा खेळाडू गोलंदाजी पॉइंटवर मारण्याचा प्रयत्न होता. अपील केली जात आहे. पंच दर्शवतात की यस एज लागते म्हणून. यस मात्र लेग बायचा विचारतो पंचांचा. आउटसाइड ऑस्टम असे पंच म्हणतायत. एकदा मिळेल. फलंदाजीमध्ये तितकी कामगिरी करू शकला नाही अलंकार, मात्र गोलंदाजीमध्ये ती कामगिरी करताना दिसतोय. एका साईडने आतापर्यंत घोडबंदर संघानं काय पाहिलं, जरी अलंकार खेळला नसेल, जरी प्रभाकर मात्र खेळले नसतील, तर कधी कधी अजिंक्य खेळून जातोय. कधी कधी असं होतंय की अजिंक्य खेळत नाहीये, अलंकार खेळत नाहीये, प्रभाकर मात्र खेळत नाहीये, त्या ठिकाणी बरंच वेळ खेळून जातोय. आणि कधी कधी मी असं देखील पाहिलेलं आहे की अरुण भोईर देखील कधी मध्येच खेळून गेले, ब्रायन देखील कधी मध्येच खेळतोय. ते जे असे खेळाडू आहेत घोडबंदर संघाजवळ, त्या कुठल्याही क्षणी आपल्या संघाला एका मजबूत स्थितीमध्ये आणून ठेवत आहेत. स्टेट ड्राय पाहायला मिळतोय. लॉंग ऑफ रिझर्व्ह मध्ये विक्रम सर्वाधिक चांगला क्षेत्ररक्षक घोडबंदर संघाचा. पहा मी मागे म्हटलं घोडबंदर संघाचे क्षेत्ररक्षक सीमारेषेवर कोण असतात, जे बेस्ट आहेत तेच असतात. एका साईडवर पाहिलं आपण तर रवी तो सर्वात बेस्ट आहे. दुसऱ्या साईडला आपण पाहिलं तर अजिंक्य तरे तो सर्वात बेस्ट आहे. भरत वैती जो सर्वात बेस्ट आहे. अरुण एका साईडला बघतो ऑन साईडला सर्वात बेस्ट आहे. विक्रम तो सर्वात बेस्ट आहे. त्यानंतर म्हणायचं गेलं तर 35 इयर ओल्ड आणखी एक खेळाडू तुम्हाला सीमारेषेवर पाहायला मिळतोय. इनसाइड आउट सागर वैती तुम्हाला पाहायला मिळत आहेत. ती खासियत आहे, ही खासियत आहे घोडबंदर संघाची. एज लागली गेली एकदा ही विकेट खूप महत्वाची असेल. मोहनला काय करायचंय, मोहनला ही 24 चेंडू मैदानाच्या आतमध्ये खेळायचे आहेत. जर मोहन ही 24 चेंडू खेळला तर कोलशेत संघ हा सामना आपल्या जवळ खेचेल नो डाऊट. मात्र मोहनला क्रीजवर राहणं गरजेचं आहे. धापडका धावा लागतायत त्या म्हणजे 9. सोप्पा डिलिव्हरी कौतुक करेन मी. मोहनची खासियत काय आहे, मोहन मध्ये क्षमता काय आहे, मोहन काय लेवलचा खेळाडू आहे हे अलंकार तरेला बरोबर माहिती आहे. आणि त्याचप्रमाणे त्याच लेवलची चेंडू ते टाकण्याचं काम अलंकार तरे मैदानाच्या आतमध्ये करतोय. खोला टप्प्याचा मारा यॉर्कर ब्रह्मास्त्र असं म्हटलं तर खास करून कैलास पाटील असतं तर नक्कीच म्हटलं असतं कैलास पाटीलांना की यस कॅन्सरचा स्वरूप असं म्हटलं तर या चेंडूला तो म्हणजे यॉर्करचा चेंडू हाताळण्याचं काम अलंकार तरे, जितकं चेंडू खाली ठेवण्याचं काम करतोय अलंकार तरे. भीमार हाताळण्याचा प्रयत्न होता, चेंडू फ्लाईट होतो, ऑन साईडला फायर केला गेला. एक अरुण भोई चेंडूला फील्ड करतात, सिंगल मिळेल. 12 धावा. सामना सहजासहजी हा पाहायला मिळणार नाही आहे. सामना एकतर्फी मित्रांनो पाहायला मिळणार नाही आहे. हा सामना जबरदस्त सामना पाहायला मिळेल. हा सामना शेवटच्या क्षणापर्यंत झुंजणार आहे मित्रांनो, कारण दोन्ही संघ तुल्यवान संघ आहेत. जे टॉप रँकिंग मध्ये दोन संघ आहेत लक्षात ठेवा. एका साईडला कोलशेत तर दुसऱ्या साईडला आपण पाहतो घोडबंदर मास्टर्स. पुन्हा एकदा फ्लाईट मिळाली होती. ऑन साईडला स्क्वेअर क्षेत्रामध्ये रवी तरे चेंडूला फील्ड करतो, त्याचा प्लंबर आणि याचा फायदा उचलला. याचा फायदा मैदानाच्या मध्ये उचलला गेला. 1 या 2 सेकंदाचा प्रश्न, 1 या 2 सेकंद थोडासा उशीर झाला हा चेंडू उचलण्यासाठी रवी तरेला. आणि या 1 या 2 सेकंदामध्ये ही धाव पूर्ण केली, दुसरी धाव पूर्ण केली ती म्हणजेच फलंदाज मोहन घरत आणि प्रकाशानं. या 2 धाव मिळत आहेत. 2 धावेने धावपडका धावा लागत आहेत, त्यामध्येच 14 धावा. किती धावेला महत्व आहे, एका धावेला किती महत्व आहे पहा. एक थोडीशी चुकी झाली आणि लगेच एक धाव चोरून काढली. 2 षटकांचा खेळ मैदानामध्ये पूर्ण होतोय. धावपडका धावा लागत आहेत, त्यामुळे 14. आता 24 शिल्लक आहेत ते 12 आणि 12 चेंडूमध्ये धावा हव्या आहेत, त्यामध्येच 22. आस्किंग रन रेट थोडासा वाढला जातोय मित्रांनो, 10हून आस्किंग रन रेट थोडासा वाढला जातोय. आता मात्र प्रति षटकामध्ये 11 धावा या करायच्या आहेत. जरी 11 धावा असल्या प्रति षटकामध्ये, जरी 15 धावा प्रति षटकामध्ये असल्या तरी त्या धावा चेस करण्याची धमक आहे, त्या धावा चेस करण्याची क्षमता आहे कोलशेत संघामध्ये. काय क्षमता आहे, कारण मोहन घरत अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहे. यस नाणेफेकीचा कॉल केला असेल तर लगेच आम्हाला निर्णय कळवा. एक्सर ए आणि ओला परिसर नाणेफेकीचा कॉल झाला असेल तिथे तर प्लीज लगेच निर्णय कळवायचा आहे. नंदू पाटील तर गोलंदाजी पॉइंटवर कोण येतो मित्रांनो. आणखीन एक महत्वपूर्ण गोलंदाज, ज्या गोलंदाजानं मागील वर्षामध्ये पर्पल कॅप आपल्या डोक्यावर घेतली होती, ज्या गोलंदाजानं 48 विकेट्स काढल्या होत्या,
प्रभाकर मात्रे. इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू काहीसा खाली जातोय, एकदा इथे पूर्ण होते. तर प्रत्येक गोलंदाज जे गोलंदाज आहेत पहा, ते गोलंदाजांना प्रत्येक गोलंदाजांना आपली जागा या आग्री कोळी सामाजिक संस्थेमध्ये बनवलेली आहे. अरुण भोईर पहिला गोलंदाज आला होता ज्यानं 45 विकेट्स काढल्या होत्या. प्रभाकर मात्रे क्रमांक 3चा गोलंदाज ज्याच्या खात्यावर 48 विकेट्स होत्या. मागील वर्षामध्ये पर्पल कॅप प्रभाकर मात्रे यांच्या डोक्यावर होती. त्यानंतर म्हणायचं की अलंकार तरे, ज्या अलंकारनं जवळपास 38 विकेट्स मागील वर्षामध्ये काढल्या होत्या. त्यानंतर येणारा गोलंदाज कोण असेल? रवी तरे असेल. या जरी रवी असला तर रवीने देखील 35 विकेट्स मागील वर्षामध्ये काढल्या होत्या आणि हा देखील गोलंदाज टॉप क्लास गोलंदाज आहे. मात्र मजबूत बाजू अजूनही कोळशेत संघाजवळ आहे, कारण कोळशेत संघाला विसरू नका, कोळशेत संघाच्या दीपक पाटीलला विसरू नका, कोळशेत संघाच्या मेघाला विसरू नका, ज्या मेघानं षटकारांच्या हॅट्रिक मैदानावर. इथे मात्र क्लीन बॉल होतोय, एक धक्का दिला जातोय आणखीन, तो म्हणजे त्या कोळशेत मास्टर या संघाला. बाद होतोय तो फलंदाज प्रकाश. मात्र ज्या खेळाडूची मी स्तुती करतो मित्रांनो, ज्या खेळाडूनं गोडदेच्या मैदानावर 4 उत्तुंग षटकार मारले होते आणि तोच गोलंदाज तोच फलंदाज म्हणजेच मेघनाथ गरत मैदानाच्या आतमध्ये येताना ही जोडी महत्वाची. जर मात्र यानंतरची बॅटिंग ऑर्डर कोण आहे कोळशेत जवळ, तर यानंतर देखील मित्रांनो बॅटिंग ऑर्डर भरपूर खोळ आहे कोळशेत संघाजवळ. दीपक पाटीलला विसरता कामा नये, हा देखील एक खेळाडू अजून शिल्लक आहे. तर सुरुवातीपासून घोडबंदर संघानं काय केलं मित्रांनो मैदानाच्या आतमध्ये, तर सुरुवातीपासून थोडासा प्रेशर ठेवला गेला कोळशेत संघाला, प्रेशराईज केलं गेलं कोळशेत संघाला. सुरुवातीलाच 2 झटके, त्यानंतर तिसरं षटक अलंकारण्यात आलं, ते देखील षटक चांगला हाताळलं, 8 धावेचं हाताळलं. त्यानंतर प्रभाकर आला आणि प्रभाकरने देखील एक धक्का कोळशेत संघाला दिला गेला. तर नवीन खेळाडू मेघनाथ घरत येतोय. गोलंदाजी पॉईंटवर प्रभाकर मात्रे 2 चेंडू आतापर्यंत टाकून झाले आहेत, अजूनही चेंडू शिल्लक आहेत, ते म्हणजेच 10 आणि धावेची गरज आहे ती 21. ऑन साइडला कार्पेट ड्रॅग केला गेला, मिडविकेट क्षेत्रामध्ये अलंकार तरे चेंडूला फील्ड करतोय, एकच धाव मिळेल. हे षटक खूप महत्वाचं सर, काय किती धावा देऊन जाईल. जर हे षटक कमी धावेचं गेलं जेवण तर थोडासा प्रेशर वाढेल, तो म्हणजेच कोळशेत या संघावर का वाढेल. जरी शेवटचा गोलंदाज रवी तरी असता तरी मात्र त्या धावा जर आता या षटकामध्ये मॅक्झिमम मित्र म्हणजे जर आता या षटकामध्ये जर जेवण 4 या 5 धावा गेल्या तर शेवटच्या षटकामध्ये 14 ते 15 धावा राहतील, 15 ते 16 धावा राहतील आणि या 16 धावा चेस करण्यासाठी खूप कठीण जातील कोळशेत संघाला. मात्र यावेळेला काय करावं लागेल तर एक मोठा फटका कोळशेत संघाला प्रभाकर मात्रेंच्या गोलंदाजीवर खेळावंच लागेल, रिस्क घ्यावी लागेल. एज लागते, झेल सुटतोय, चेंडू डिक्लेरेशन झोन मध्ये निघून जातोय, 1 धावे साडी. 19 धावेची अजूनही गरज आहे, 2 चेंडू अजून शिल्लक आहेत षटकातील, म्हणजेच उर्वरित 8 चेंडूंचा खेळ अजून शिल्लक आहे आणि या 8 चेंडूमध्ये 19 धावेची गरज आहे. काय घोडबंदर संघ की कोळशेत संघ पुढे चाल करणार. याचा सुंदर चेंडू काय केलेला आहे गोलंदाजानं आतापर्यंत घोडबंदर संघाच्या, तर चेंडू खाली ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वाधिक चेंडू खाली ठेवलेले आहेत घोडबंदर संघाच्या गोलंदाजानं. कुठलीही मुभा, कुठलीही संधी आणि कुठलीही एखादी चुकीची डिलिव्हरी हाताळली गेली नाहीये आतापर्यंत या मैदानामध्ये घोडबंदर संघाच्या गोलंदाजामार्फत. याचंच कारण फक्त चेंडूला खेळलं जातं आणि सिंगलमध्ये धावा येत आहेत त्या कोळशेत संघाच्या. वाट पाहत आहेत, एखाद्या षटकाराची वाट पाहत आहेत, मात्र तो षटकार येईल का, तो षटकार आता येणं गरजेचं आहे कोळशेत संघाला. ऑन साइडला मिडविकेट रिझर्व्ह मध्ये अलंकार तरे 1 बॉल चेंडूला फील्ड करण्याचा प्रयत्न करत होता, मात्र या 2 धावा मिळतील. सामना अजूनही संपलेला नाहीये मित्रांनो, कारण सामन्यामध्ये आता खरी रंगत आलेली आहे, कारण शेवटचे 6 चेंडू आहेत आणि अजूनही धावा हव्या आहेत, त्या म्हणजेच
16 6 चेंडू आणि 16 धावा सहजासहजी हा सामना संपला नाहीये. मात्र 6 चेंडू 16 धावा अनेक स्पर्धेमध्ये झालेल्या आहेत मित्रांनो. लक्षात ठेवा 6 चेंडूमध्ये अनेक ठिकाणी या 16 धावा चेस देखील केल्या होत्या. मात्र मी ज्या गोलंदाजाचं नाव घेतलं होतं, ज्या गोलंदाजांना मागील वर्षामध्ये टॉप 10 मध्ये आपली जागा बनवली होती, ज्या गोलंदाजांना 35 विकेट्स मागील वर्षामध्ये काढल्या होत्या, त्या गोलंदाजाचा वापर घोडबंदर मास्टर संघ करेल का? यस, कारण त्याच गोलंदाजाकडे चेंडू सोपवण्याचं काम केलं होतं. रवी तरे गोलंदाजी पॉइंटवर येतोय. मात्र फलंदाजीमध्ये अजूनही 2 महत्वाचे खेळाडू कोलशेत मास्टर संघाचे, एका साईडला मोहन गरत आणि दुसऱ्या साईडला आपण पाहतोय ते म्हणजेच खास करून मेघनाथ गरत. बॅट चेंज केली जात आहे. याचं कारण यावेळेला थोडंसं आक्रमक रूप धारण करावं लागेल फलंदाजाला मित्रांनो, कारण सामना भरपूर कठीण आहे. सामना मी म्हटलं हा सामना रफ अँड टफ स्थितीमध्ये पाहायला मिळेल. हा सामना सहजासहजी कोलशेत संघाला देणार नाहीत घोडबंदर संघ, कारण शेवटच्या क्षणापर्यंत तो सामन्याला झुंज द्यावी लागेल, ते म्हणजे कोलशेत संघाला. 6 चेंडू 16 धावा मित्रांनो. लक्षात ठेवा 6 चेंडू आणि 27 धावा याच खेळाडूनं बोर्डोच्या मैदानावर पूर्ण केले. तर सेमीफायनल सामना जे प्रेक्षक येत आहेत त्यांच्या माझ्यासाठी सेमीफायनल सामना चालू होता त्याच गोडदेच्या अभिनवच्या क्रीडा मैदानावर 6 चेंडू आणि 27 धावेची गरज होती. गोलंदाजी पॉइंटवर गोलंदाज एक महत्वपूर्ण गोलंदाज नारंगी संघाचा तो गोलंदाज म्हणजेच प्रवीण गावड होता आणि त्याच सर्वात मोठ्या गोलंदाजाला याच फलंदाजांना 27 धावा कुठल्या होत्या. 4 उत्तुंग षटकार मोहन गरतनं त्याच गोडदेच्या मैदानावर कुठले होते याची आठवण मी करत होते. याचं कारण ते समीकरण पुन्हा एकदा समोर आलेलं आहे, ते म्हणजे कोलशेत संघाच्या 6 चेंडू आणि 16 धावेची गरज. तर 10 मिनिटं आहेत, जेवणाचं काउंटर बंद केलं जाईल. मात्र माझ्याकडे लक्ष द्या, मी अजूनही शिल्लक आहे. हे 7 चेंडू संपले की नक्कीच मी तुम्हाला भेट देईल. 6 चेंडू 16 धावा. गोलंदाजी पॉइंटवर गोलंदाज रवी तरे. हृदयाचे ठोके वाढवणारा सामना. एका साईडला घोडबंदर तर दुसऱ्या साईडला कोलशेत. मात्र कोण आहे स्ट्राईकला? तर एक सर्वात मोठा खेळाडू कोलशेत संघाचा मोहन गरत. का हे 6 चेंडू मोहन गरत खेळेल का? जर हे 6 चेंडू मोहन गरतने खेळले तर हा सामना एक जबरदस्त स्थितीमध्ये पाहायला मिळेल. क्षेत्ररक्षण सजवण्याचं काम करतायत, कारण पहिल्या चेंडूवर प्रहार करण्याचा प्रयत्न. हवे चेंडू आहे इथे एकदा पूर्ण होतोय. थोडंसं चेंडू डायव्हर्ट होतोय. आउटफील्ड खराब असल्या कारणाने सीमारेषेपर्यंत पोहोचण्याचं काम चेंडू करतोय, मात्र अडवण्याचं काम अलंकार तरे करतोय. या 2 धावा मिळतील, 2 धावा मिळतील. मात्र या 2 धावांना धावफलक हलतोय, धावफलका धावा लागतायत. त्यामध्येच 22 धावा. सामना पहा, काय जबरदस्त सामना पाहायला मिळतोय. हा झेल भरपूर लांब होता, प्रयत्न केला होता भरत वैतीनं, मात्र व्यवस्थित झेल पण पोहोचू शकला नाहीये. मात्र लक्षात ठेवा सामना रपांड स्थितीमध्ये, कारण या 2 धावा मिळतात. मोहन अजूनही स्ट्राईकला. चेंडू शिल्लक येते 5 आणि धावेची अजूनही गरज होती 14. 5 चेंडू आणि 14 धावा. हृदयाचे ठोके वाढवणारा हा सामना. सर्व प्रेक्षक उभे राहिले मित्रांनो या सामना पाहण्यासाठी, कारण हा सामना जबरदस्त स्थितीमध्ये पाहायला मिळतोय. ऑन साइडला प्रभाकर मात्रे चेंडूला फील्ड करताना थोडंसं फ्लंबर. या 2 धावा पुन्हा प्रभाकर मात्रेच्या मिस फील्डमुळे पूर्ण होत आहेत. या 2 धावा मिळत आहेत आणि या 2 धावेनं धावफलकार धावा लागत आहेत. त्यामध्येच 24. 4 चेंडू आणि 12 धावेची गरज. 2 चेंडू एक्स्ट्रा आहेत लक्षात ठेवा. मात्र हे 2 चेंडू कुठल्या पद्धतीने हाताळेल रवी तरे. तर दडपण आणि दडपण. कोणावर दडपण असं मित्रांनो? कोलशेत संघावर देखील तितकं दडपण आहे. मात्र त्यावर अधिक मोठं दडपण कोणावर असेल तर त्यावर अधिक दडपण आहे ते गोलंदाज रवी तरेवर, कारण समोरचा खेळाडू खूप मोठा खेळाडू मित्रांनो. कारण हा खेळाडू कुठल्याही क्षणी सामना आपल्या बाजूने जिंकू शकेल आणि त्या फलंदाजाला चेंडू टाकणं थोडासा विचार करावा लागेल रवी तरे यांना. 4 चेंडू आणि 12 धावा. यास कौतुक करण मी. सुप्पाप डिलिव्हरी खरोखर कौतुक करण मी ते गोलंदाज रवी तरे यांचा, कारण पॅटर्न पॅटच्या मधूनच चेंडू यॉर्करला टाकला होता. सुप्पाप डिलिव्हरी. मोहन गरतला पूर्ण जखलून होता गोलंदाज, कारण मी अनेक वेळा लेगब्रेक पाहिला होता खास करून रवीकडून. यावेळेला सरळ चेंडू हाताळतो रवी आणि जास्तीत जास्त चेंडू खोलवर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. कौतुक करून मी रवी तरे यांचा. काय हा सामना रवी जिंकून देणार की का हा सामना मोहन घरात जिंकून देणार?
फ्लाइट मिळते, चेंडू होत आहे आणि ते मात्र अलंकार तरे चेंडूच्या खाली. आणि सर्वात मोठा खेळाडू, ज्या खेळाडूची गरज होती कोची संघाला, त्यावेळेला मात्र अंतिम चेंडूचा खेळाडू त्यावेळेच्या दिशेने जाताना दिसतो. एक सर्वात मोठा बिग ब्लो म्हणायला हरकत नाही या सामन्यामध्ये रवी तरे आणून देतो. तर एकसर ए नाणेफेक झालेली आहे का? एकसर ए नंदू पाटील झालेलं आहे. टॉस कोण जिंकलं, तुम्ही का? यस, एकसर संघ नाणेफेक जिंकलेली आहे. क्षेत्ररक्षण स्वीकारतोय ओला संघ. तुम्हाला फलंदाजी करायचे 2 चेंडू आणि धावीची गरज आहे. 2 मिनिटचा 11 मात्र मेघनाथ आहे. लक्षात ठेवा, स्ट्राईकला हा सामना अजूनही इझी नाही आहे. हा सामना अजूनही क्लिअर झाला नाही आहे. याच मेघनाथनं सलग 4 चेंडूमध्ये 4 षटकार ठोकले होते एनएस भाईंदर संघाच्या अगेन्स्ट आणि तोच मेघनाथ स्ट्राईक घेतला. यस, आणि हा चेंडू जातो तो म्हणजेच सीमारेषा पार षटकार. थँक्यू विजय मित्रा. हा बाबूराव नाहीये तर हा बाजीराव सिंगम आहे. कारण हा कोण आहे तर हा मेघनाथ घरत आहे. एक षटकार होतोय, 1 चेंडू आणि 5 धावेची गरज. विकेटकडे लक्ष देऊया. दोन्ही संघांच्या विकेट्स आपण पाहूया. तर घोडबंदर संघाच्या विकेट्स गेल्या होत्या त्या म्हणजेच 5 आणि कोलशेत संघाच्या विकेट्स गेल्या त्या म्हणजेच 4. जर या चेंडूवर जरी चौकार आला तरी विकेटच्या बेनिफिटवर हा सामना कोलशेत संघ जिंकू शकेल. तर यस, जबरदस्त षटकार येतोय, महत्वपूर्ण षटकार. ऑल दी बेस्ट दोन्ही संघांना. शॉर्ट ऑफ लेन हा चेंडू मी तर म्हणे 5वा चेंडू. हा चेंडू सर्वात मोठा 5वा चेंडू. हा शॉर्ट ऑफ लेन चेंडू होता. या चेंडूचा योग्य तो समाचार घ्यायला होता मेघनाथ घरतनं. मात्र हा या चेंडूवर पूर्णतः फसतो. दुविधा मनस्थितीमध्ये पडला गेला हा चेंडू खेळण्यासाठी मेघनाथ घरत आणि इथेच कुठेतरी कोची संघ अडकला गेला. पराभूत होतोय कोची संघ. मात्र पुढील वाटचालीसाठी घोडबंदर मास्टर संघाला हार्दिक शुभेच्छा. तर या स्पर्धेमध्ये एक दमदार कामगिरी केली त्याबद्दल कोलशेत संघाचे देखील आभार.